नमस्कार, मी सुनीता. सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालकाचं सूप. आपल्याला तर माहितीच आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पालक हा मार्केटमध्ये आलेला असतो. पालक हा आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतो. रक्ताची कमतरता भरून काढण्याचं काम पालक करत असतो. हाडं मजबूत करण्याचं कामसुद्धा पालकामुळे होत असतं. तसेच जे मुलं आत्ताच कुठे जेवायला सुरुवात करत आहे त्यांना एक चांगलं ऑप्शन म्हणजे साधं असं पालकाचं सूप उपयुक्त ठरू शकतं. तसंच जे थोडेसे मोठे मुलं असतात ते पालक खाण्यासाठी अगदीच त्यांची आवड दाखवत नाही, म्हणजे त्यांना अजिबात आवडत नाही पालक खायला. तर मग अशा पद्धतीने अगदी साधं, सोपं आणि पोषक असं चविष्ट सूप जर त्यांना बनवून दिलं तर त्यांच्या पण जेवणामध्ये पालकाचा समावेश होतो. चला तर मग पालक सूप बनवण्यासाठी मी काय काय तयारी केली आहे ते बघूया आणि सूप बनवायला सुरुवात करूया. पालक सूप बनवण्यासाठी पालकाचे जे पानं आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर जिरे जे आहे त्याची पूड करून घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, हिंग, दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे जे साई सकट घेतलेलं आहे, ज्यामुळे त्या सूपला आपल्या छान असं क्रीमी टेक्स्चर येणार आहे. तर आता सूप बनवायला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम सूप बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने पालक जो आहे तो कट करून घेणार आहे. अगदीच बारीक करायची गरज नाही आहे, थोडासा मोठा मोठा कट करून घ्यायचा आहे. पालक आपला छान चिरून झालेला आहे. पालक चिरत होते तोपर्यंत मी इकडे कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. ते पण आता गरम होत आलेलं आहे. त्यामध्ये आपण जो दालचिनीचा तुकडा आहे घेतलेला तो टाकून द्यायचा आहे. दालचिनीच्या तुकड्यामुळे ना सूपला छान अशी चव येते. आता ह्या पाण्याला थोडंसं उकळी आली की आपण त्यामध्ये तो पालक घालून घेणार आहोत. आता पाणी बऱ्यापैकी उकळत आलेलं आहे, त्याला म्हणजे गरम झालं आहे छान. तर मग आता आपण यामध्ये हा पालक जो आहे तो घालून घेऊया. पालक उकळताना पाणी जे आहे ना अगदी थोडं वापरायचं आहे, जास्ती नाही घालायचं आहे. जास्तीचं पाणी जे आहे मग ते आपल्याला फेकून द्यावं लागेल. आणि पाण्यामधलं जे काही पोषक तत्व आहे जे पालकातून त्यामध्ये उतरलेले आहे त्यामुळे ते पण वाया जाईल. तर ते होऊ नये म्हणून आपण थोडंसंच पाणी वापरायचं आहे. आणि जे पाणी निघणार आहे त्यातनं ते आपण पुन्हा सूपसाठी वापरणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये पालक शिजून झालेला आहे. आता यामध्ये जी दालचिनी आहे ती काढून घ्यायची आहे. दालचिनीचा तुकडा जो आपण टाकलेला होता आणि ही पालक अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पालक निथरून घेतल्यानंतर जे खाली पाणी राहतं ते आपण सूपसाठी वापरणार आहोत. आणि पालक थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. पालक थंड झालेला आहे आणि तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि तो बारीक करून घ्यायचा आहे पालक आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आहे बारीक करण्यासाठी, जर का ते जास्त घट्ट झालं असेल तर. आणि दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दळून घ्यायचं आहे. आणि दळण्यासाठी मी जे पाणी पालकाचं उकळलेलं जे पाणी होतं तेच पाणी वापरून दळून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडासा हिंग घालायचं आहे. आणि जी जिरेची पूड करून ठेवलेली आहे ती घालून घ्यायची.
फोडणीसाठी बस एवढ्या 2च गोष्टी घालायच्या आहे, हिंग आणि जिरेपूड. आणि त्यामध्ये हे जे दळलेलं आहे पालक ते घ्यायचं घालून. अशा कन्सिस्टन्सीवर ते सूप जे आहे तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर खूपच घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता या स्टेजला थोडंसं चवीपुरतं मीठ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त असा सूप तयार आहे. किती छान त्याला रंग आला, हिरवा हिरवा. आता या स्टेजवर त्यामध्ये जे क्रीमचं दूध आहे ते घालून घ्यायचंय. म्हणजे साई सकट जे आपण दूध घेतले ते घालून घ्यायचे. प्लेनही दूध चालेल. साईचं दूध वापरल्यामुळे थोडं त्याला क्रीमी टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण त्याची छान लागते. आणि थोडीशी उकळी आली आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करूया आणि आपलं सूप जे आहे ते तयार आहे. मस्त गरमागरम पालकाचं पौष्टिक सूप तयार आहे. या सूपमध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचे पिळून घेतले तर ते अधिक पौष्टिक होतं आणि त्याची चवसुद्धा छान लागते. तर असं सूप घरी नक्की करून बघा. कसं झालं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे येणारे माझे नवनवीन व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेस भेटून जाईल. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.